नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आय होप सगळे चांगले असणार. तर आपण आज आपल्या गाडीला सीट कव्हर टाकणार आहोत. सीट कव्हर कसं आहे, काय नाही, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. हे व्हिडिओमध्ये आपण सीट कव्हरची सगळी क्वालिटी कशी आहे, परत कलर कसा आहे आणि सीट कव्हर टाकल्यानंतर गाडी कशी दिसते हे तुम्हाला लगेच बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, काका आता काम करतात त्यांच्या व्हिडिओचं, सॉरी त्यांच्या सीट कव्हर कटिंगचं. तर ते लागतील, कामाला लागलेत. आपण पण बघू. काकाचं दुकान पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आहे. तर हे काकाचं दुकान छान आहे, काम पण चांगलं करतात. या ठिकाणी मी खूप दुरून आलेलो आहे. तर बघू आपण काका कसे काम करतात, काय नाही. तर व्हिडिओ बघत राहा.